आम्ही म्हटलं आता आपली मॅरेथॉन गेली पाण्यात. दुसऱ्या दिवशी बघतो तर उलट हा असं कोसळणारा पाऊस, मस्त धुकं, धबधबे सगळीकडं आणि टफ रूट म्हणजे चॅलेंजिंग, असं उलट खूप कौतुक वाटलं रनर्सला. आणि सगळ्या रनर्सनी आमच्या इव्हेंटची भरपूर म्हणजे वाहवा केली. आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट आपल्याला असं वाटतं की आपलं वीकनेस आहे, ती आपली खरी स्ट्रेंथ असते. आमच्या इव्हेंटचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये 3 वेळा आलेलं आहे लागोपाठ. मी आजकाल कुठेही गेलो तर माझी ओळख सांगताना माझ्या नावासमोर आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या सातारा हिल हाफ मॅरेथॉनचे संस्थापक, रनिंग गुरु, पळवणारे बाबा, नाहीतर मग मॅरेथॉनवाला डॉक्टर अशी विशेषणं लावली जातात. पण खरं तर माझ्या लहानपणी शाळा कॉलेजात असताना किंवा अगदी एक 7-8 वर्षांपूर्वीपर्यंतसुद्धा माझ्या बाबतीत असं काही होईल असं मला अजिबात वाटलं नव्हतं. माझे वडील मुंबई पोलिसात पोलीस इन्स्पेक्टर होते आणि मी इथंच मुंबईला कुर्ल्याच्या नेहरूनगरला पोलीस लाईनीत आणि ऑफिसर्स क्वार्टर्समध्ये लहानाचा मोठा झालो. लहान असताना मला असा जाड भिंगाचा चष्मा होता आणि थोडासा अभ्यासू टाईप्स होतो, आजकाल त्याला नर्ड म्हणतात ना तसा. स्पोर्ट्सशी वगैरे फारसा काही संबंध यायचा नाही आणि मित्रसुद्धा मला हाक मारताना चिडवायचे, बॅटरी, चष्मेश, ढापण्या, ए डोळस, ए चाळशी असे म्हणायचे. आणि कुठे काही टुर्नामेंट्स असल्या, मॅचेस वगैरे असल्या काही, तर टीममध्ये मला कधी कोणी घ्यायचं नाही. शाळेत स्पोर्ट्स डे असला तर तो माझ्यासाठी सुट्टीचा दिवस असायचा. हां, आपले साधे खेळ असतात ना लहानपणीचे, म्हणजे मातीतले खेळ, गोट्या खेळणं, भोवरा फिरवणं, विटी दांडू, लंगडी, लगोरी, आबादुबी, पतंग उडवणं, असले खेळ मी खूप खेळायचो. मुंबईलाही खेळायचो आणि मग गावाला गेल्यावर साताऱ्याला सुद्धा. आणि ते मुंबईच्या गटारामध्ये ते रंगीबिरंगी मासे असतात ना, छोटे छोटे गप्पी मासे, ते सुद्धा असे हाताच्या उंजळीने नाहीतर नारळाच्या करवंटीने मी पकडायचो. असले उद्योग खूप केलेत आणि त्यासाठी आईचा मारसुद्धा मी खूप खाल्ला आहे. तर मग ह्या मुंबईच्या संदीपचा मी सातारकर डॉक्टर संदीप काठे कसा झालो आणि डॉक्टर संदीपचा मग मॅरेथॉनवाला डॉक्टर कसा झालो, हा असा माझा आयुष्याचा थोडासा एक मजेशीर प्रवास आहे, जो मी आज तुमच्यासमोर थोडक्यात मांडणार आहे. माझ्या आईवडिलांची खूप इच्छा होती की मी डॉक्टर व्हावं, पण 12वीला PCBच्या ग्रुपला म्हणजे मेडिकलला ॲडमिशनला लागणाऱ्या ग्रुपला मला 87% मार्क्स पडले होते आणि त्या वर्षी ॲडमिशन काहीतरी 88-89ला क्लोज झालं. डोनेशन भरणं आम्हाला शक्य नव्हतं, त्यामुळे मग इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं मेरिटवर आणि 1 महिना ह्या गोष्टीला जवळपास झाला होता. एक दिवस माझे गोरेगावला राहणारे मामा कुर्ल्याच्या आमच्या घरी आले धावत पळत आणि म्हटले, अरे संदीप, हे बघ काहीतरी आलं आहे. लोकसत्ता पेपरच्या एका कोपऱ्यामध्ये छोटीशी नोटीस होती, पुन्हा एकदा मेडिकलचं ॲडमिशनची मेरिट लिस्ट लागली होती आणि त्यात माझं नाव होतं, नंबर होता. म्हणजे मामांच्या कृपेनं आणि आईवडिलांच्या आशीर्वादानं मला अगदी शेवटच्या क्षणी अनपेक्षितपणे मेडिकलला ॲडमिशन मिळालं. मग वर्ध्याच्या सवांगी मेघे मेडिकल कॉलेजला मी MBBS केलं. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूरला MS जनरल सर्जरी करून सर्जन झालो. मूळ व्याधी या विषयात इंटरेस्ट असल्यामुळं कोलोरेक्टल सर्जरीमध्ये फेलोशिप केली आणि मग अनुभवासाठी टप्प्याटप्प्यानं चंद्रपूर, चाळीसगाव, श्रीरामपूर असा प्रवास करत करत शेवटी 2004 साली माझ्या मूळ गावी साताऱ्याला येऊन स्थायिक झालो. 2001मध्ये माझं लग्नही झालं होतं. मग 2004 ते 2012 अशी 8 वर्ष प्रॅक्टिस सेटल करण्यात गेली. 2012पर्यंत बऱ्यापैकी स्थिरावलो होतो, म्हणजे पोटापाण्याचा प्रश्न सुटला होता. पण खरं तर सुटलेल्या पोटाचा प्रश्न सुरू झाला होता. म्हणजे वजन वगैरे छान 85 किलो झालं होतं, असं गोल गरगरीत झालं होतं. मेडिकल कॉलेजला असताना फुटबॉल खेळायचो, जिम वगैरे करायचो, पण गेल्या 15-1 वर्षात व्यायाम वगैरे काही फारसा केला नव्हता. फारसा कशाला, काही अजिबातच केला नव्हता. अशातच मग एक दिवस सहकुटुंब महाबळेश्वरला फिरायला गेलो. तिथं हॉटेलच्या रूममध्ये टॉयलेटमध्ये सहज एक मासिक जुनं चाळत बसलो होतो, तर त्यामध्ये एक लेख वाचण्यात आला मुंबईच्या अमित शेठ आणि निपा शेठ या कपलबद्दल. या दोघांनी वयाच्या 35 नंतर पळायला सुरुवात केली होती आणि मॅरेथॉन्समध्ये भाग घ्यायला लागले होते आणि नुकतेच ते साऊथ आफ्रिकेला जाऊन आले होते. तिथं कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉन नावाची तब्बल 90 किलोमीटरची अतिशय खडतर अशी अल्ट्रा मॅरेथॉन या दोघांनी धावून पूर्ण केली होती. हे वाचून मी इम्प्रेस झालो भलताच. अरे म्हटलं, आपण काय नुसतंच मूळव्याधात अडकून पडलो आहे, असलं काहीतरी आपण पण केलं पाहिजे. असा विचार करत बाहेर आलो तर नेमका बायको आणि मुलं TVवर मुंबई मॅरेथॉनचं लाईव्ह प्रक्षेपण बघत बसली होती आणि त्या गर्दीमध्ये कुठं मुलांचा मामा सचिन आणि मामी ज्योती दिसते का बघत होते, कारण गेली काही वर्षात हे दोघंही तिथं पळायचे मुंबई मॅरेथॉनला. मी म्हटलं, हा काहीतरी दैवी संदेश आहे बा आपल्यासाठी, डिवाईन कोइन्सिडन्स, हे आपल्याला आता पळायला सुरू केलंच पाहिजे. बरं, त्या काळात काय आजच्यासारखे खूप मॅरेथॉन्स होत नव्हत्या
आणि मुंबई मॅरेथॉन आता 1 वर्षाने येणार होती. मग ऑनलाईन खूप सर्च केलं आणि एक इव्हेंट शोधून काढली. 3 महिन्यांनी जिम कॉर्बेट नॅशनल पार्कला एक हाफ मॅरेथॉन होती, म्हणजे 21 किलोमीटर. मस्त ऑनलाईन नोंदवून टाकलं नाव. आता नाव तर नोंदवलं, पण 21 किलोमीटर पळायचं कसं? कारण मी पळायला सुरुवात केली प्रॅक्टिस करायला, तर लक्षात आलं की आपल्याला तर 1 किलोमीटरसुद्धा पळायला तर धाप लागते. आणि सांगायला शिकवायला कोणीच नव्हतं, कारण त्या काळात साताऱ्यात कोणी असं एवढं पळत नव्हतं. मग आपणच प्रॅक्टिस करून साधारण 2-2.5 महिन्यात 15 किलोमीटरपर्यंत मजल गेली होती. आणि मग शेवटी 7 एप्रिल 2012 रोजी मी जिम कॉर्बेट नॅशनल पार्क उत्तराखंड इथं माझ्या आयुष्यातली पहिली हाफ मॅरेथॉन 21 किलोमीटर पूर्ण केली. केली म्हणजे शेवट वाटच लागली होती. चालतच आलो मी शेवटी. आणि त्याच्यानंतर सुद्धा 2-3 दिवस असा वाकडा चालत होतो. पण मजा आली. म्हणजे जेव्हा गळ्यामध्ये फिनिशर्स मेडल पडलं तेव्हा असं लई भारी वाटलं. म्हटलं आपण सुद्धा काहीतरी वेगळं केलं बाबा, खूप दिवसांनी समाधान वाटलं. आणि तिथला निसर्ग जो आहे ना जिम कॉर्बेट नॅशनल पार्कचा, तो सेम मला साताऱ्यासारखा वाटला. तसेच डोंगर, दऱ्या, झाडी, निसर्ग, थंडी मस्त. मला वाटलं मग आपल्या साताऱ्याला सुद्धा असली इव्हेंट व्हायला पाहिजे. आणि हा आनंद आणखी लोकांना सुद्धा आपल्याला मिळवून देता आला पाहिजे. मग मी परत घरी आल्यानंतर बायकोला सांगितलं, सुचित्राला, मित्रांना सांगितलं. सुचित्रा पहिल्यापासूनच ऑप्टिमिस्टिक होती याबद्दल. मित्रही म्हणाले, तू म्हणतोयस ना तर करूया. त्यांना माहिती नव्हतं फारसं मॅरेथॉन म्हणजे काय, कशी ऑर्गनाईज करायची, पण माझ्यावर विश्वास होता. आणि आता माझी 21 किलोमीटर झाली म्हटल्यावर मला आता 42 किलोमीटरचे वेध लागले होते. आता फुल मॅरेथॉन करायची. आणि सुची म्हटली, आता मला सुद्धा पळायचं आहे, मी सुद्धा सुरू करणार. मग आम्ही दोघांनी परत ऑनलाईन बसलो, शोधून काढली. 4 महिन्यांनी हैदराबादला एक इव्हेंट होती. मग दोघांचं नाव रजिस्टर केलं. दोघांनी एकमेकांच्या साथीने प्रॅक्टिस केली. आणि 17 ऑगस्ट 2012 रोजी मी आणि सुचित्राने मग माझी पहिली फुल मॅरेथॉन आणि सुचित्राची पहिली हाफ मॅरेथॉन आम्ही फिनिश केली. तिथं हैदराबाद रनर्स नावाच्या लोकल रनर्सनी ही ऑर्गनाईज केलेली होती इव्हेंट. खूप छान ऑर्गनायझेशन होतं, मॅनेजमेंट खूप चांगलं होतं. तिथे आम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या, पाहायला मिळाल्या. मग त्या सगळ्या अनुभवाच्या जोरावर माघारी आम्ही जेव्हा साताऱ्याला आलो तेव्हा आम्ही पुन्हा नव्या जोमात आणि नये जोश के साथ तयारीला सुरुवात केली. एक 10-12 जवळचे मित्र घेतले. त्यांच्यासोबत आम्ही एक मॅरेथॉन असोसिएशन सातारा नावाची नॉट फॉर प्रॉफिट संस्था रजिस्टर करून घेतली. आणि त्याच्या माध्यमातून मग आम्ही ऑक्टोबर 7 रोजी 2012 साली पहिली सातारा हिल हाफ मॅरेथॉन ही संपन्न झाली. म्हणजे काय इतकं सोपं नव्हतं ते. तो प्रवास बराच मोठा होता. पण त्यातली एक छोटीशी गंमत मला जी आठवते ते मी तुम्हाला आज इथं सांगणार आहे. आदल्या दिवशी ग्राउंडवरची आणि रूटवरची सगळी तयारी करून आम्ही घरी 1:30-2 वाजता येऊन झोपलो. आणि सकाळी 6 वाजता फ्लॅग ऑफ होता. आणि पहाटे 3:30 वाजता मोठा आवाज झाला. मी खिडकी उघडून बाहेर बघितलं तर बाहेर धो पाऊस पडत होता ऑक्टोबर महिन्यात. आणि विजा काढत होते असं. आम्ही म्हटलं आता आपली मॅरेथॉन गेली पाण्यात. आधीच आमचा रूट खूप टफ, कारण साताऱ्यामध्ये कुठेही बघितलं तर असे डोंगरच आहेत चारी बाजूने. त्यामुळे आधीच घाट रस्ता आम्ही निवडला होता. त्यात आणखी हा टफ. म्हटलं हे पुणे मुंबईचे आलेले सगळे रनर्स काल रात्री कौतुकाने सगळे आज कुणी येणार नाही पळायला. पण भलतंच झालं. दुसऱ्या दिवशी बघतो तर उलट हा असं कोसळणारा पाऊस, मस्त धुकं, धबधबे सगळीकडं आणि टफ रूट म्हणजे चॅलेंजिंग, असं उलट खूप कौतुक वाटलं रनर्सला. आणि सगळ्या रनर्सनी आमच्या इव्हेंटची भरपूर म्हणजे वाहवा केली. आणि सोशल मीडियावर तर पूर्ण आमची इव्हेंट व्हायरल झाली. आणि अशा पद्धतीनं अनपेक्षितपणे पहिली सातारा हिल हाफ मॅरेथॉन आमची सुपरहिट ठरली. म्हणजे आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट आपल्याला असं वाटतं की आपलं वीकनेस आहे, ती आपली खरी स्ट्रेंथ असते. किंवा जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं. ऑल दॅट हॅपन्स इज फॉर द बेस्ट वगैरे अशा कितीतरी मराठी, इंग्रजी, चांगल्या वाईट दोन्ही प्रकारच्या म्हणींचा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आम्हाला गेल्या 7-8 वर्षात भरपूर आला आहे. तर त्या पहिल्या सातारा हिल हाफ मॅरेथॉनमध्ये आमच्याकडे 225 फिनिशर्स होते, म्हणजे हाफ मॅरेथॉनचे मेन इव्हेंट पळणारे आणि फिनिश करणारे. आणि आता सांगायला आनंद असा वाटतो मला, त्या 225 पैकी बाय द वे सातारकर फक्त हाताच्या बोटानं मोजण्या इतकेच होते बरं का, 7-8च. आणि आत्ता आमची नुकतीच जी 7वी एडिशन झाली 2018 सालची, त्याच्यामध्ये फिनिशर्सची संख्या होती 5360. आणि त्यामध्ये आणखी आनंदाची गोष्ट ही की लोकल सातारकर रनर्स जे पूर्वी फक्त जेमतेम थोडेसे होते, त्यांचीच संख्या निव्वळ होती 2000पेक्षा जास्त. तर आमच्या इव्हेंटचं रजिस्ट्रेशन जेव्हा सुरू होतं आता दरवर्षी 7 एप्रिलला, तर आमच्या सीट्स लिमिटेड असतं. आम्ही 6000च्या पुढे रजिस्ट्रेशन आता घेत नाही, कारण तेवढं आम्हाला मॅनेज व्हायला पाहिजे.
क्वालिटी कंट्रोलसाठी आम्ही ते वाढवत नाही. तर सगळ्याच्या सगळ्या सीट्स ऑनलाईन 3 ते 4 तासात फुल होतात. हा एक राष्ट्रीय काय मला वाटतं आंतरराष्ट्रीय सुद्धा रेकॉर्ड आहे कुठल्या इव्हेंटसाठी. आणि आणखी एक 10-12 हजार लोकांना पळायचं असतं, त्यानंतर 4 महिने आमच्या मागे लागतात, पण त्यांना ते मिळत नाही कारण ते शक्यच नाही. आम्ही तेवढ्या सीट्स लिमिटेड ठेवतो. आमच्या इव्हेंटचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये 3 वेळा आलेलं आहे लागोपाठ, 2015, 16 आणि 17 साली, फॉर द मोस्ट पीपल इन अ सिंगल माउंटन रन. एक डिस्टन्स रनिंग नावाचं मॅगझिन आहे, त्याच्या कव्हर पेजवर आमच्या इव्हेंटचं हे असं छापून आलेलं आहे. जगातली अतिशय फेमस मॅगझिन आहे, भारतातली पहिली इव्हेंट ज्याचं असं हे छापून आलेलं आहे. रनर्स वर्ल्ड नावाची UK मधली एक संस्था आहे, तिनं लागोपाठ नाही 3 वेळा 2015, 2016 आणि आता पुन्हा 2018 साली जगातल्या सर्वोत्तम बेस्ट रेसेस म्हणजे 50 बेस्ट रेसेसमध्ये आमचं नाव टाकलं आहे. म्हणजे बकेट लिस्ट रेसेस असतात ना की त्या करायलाच पाहिजेत आयुष्यात एकदा, त्याच्यामध्ये आमचं नाव टाकलं आहे. तर असे कितीतरी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मानांकनं, प्रसिद्धी, लोकप्रियता आता आम्हाला मिळाली आहे. विचार केल्यावर खूप छान वाटतं. पण सुरुवातीला अडचणीसुद्धा आम्हाला खूप आल्या होत्या. म्हणजे अगदी सुरुवातीला तर म्हणायचे, अरे हा डॉक्टर आहे, याचा काय संबंध आहे, याला काय कळतं मॅरेथॉनमधलं, कशाला पडतो या भानगडीत, आणि यांना यांचे काळे पैसे पांढरे करायचे आहेत, ब्लॅक मनी व्हाईट करायचं आहे, म्हणून हे सगळं करतात, असं सुद्धा पेपरला सुद्धा छापून आणलं होतं. आणि म्हणायचे, अरे मग मॅरेथॉनच पळायची ना, तर पैसे कशाला भरायचे आम्हीच पैसे भरायचे आणि आम्हीच पळायचं होय. असं म्हणायचे. मग आम्हाला सांगायला लागायचं, अरे बाबांनो, आपण घरच्या घरी जोर मारू शकतोच की, व्यायाम करू शकतो, पण आपण करतो का? मग आपण नाही का जिम लावतो, पैसे भरतो, मग आपल्याला कुठेतरी शिस्त लागते. तसं काहीतरी हे मॅरेथॉनचं आहे. आम्ही तुम्हाला एक गोल देतो, टार्गेट देतो, तेव्हा तुम्हाला एक 3-4 महिने प्रॅक्टिस करायला मिळते आणि मग तुम्ही त्या निमित्तानं फिट होता वगैरे, हे सगळं समजावून सांगायला लागायचं. गंमतच आहे नाही, म्हणजे जे काही आपल्याला कमी पैशात किंवा स्वस्तात असतं, फुकट असतं, त्याचं आपल्याला कौतुक तर असतं, म्हणजे पाहिजे असतं, पण आपण खरंच त्याची किंमत ठेवतो का हो? म्हणजे आपले लहानपणीचे जे खेळ बघाल तुम्ही, तर त्याला कुठं काय खर्च यायचा. म्हणजे लगोरी जर घेतलं तर एक 4-5 दगड एकावर एक दगड ठेवले, तुम्ही लगोरी खेळू शकत होता, किंवा एक लांबडी काठी, एक छोटी काठी आणि विटीदांडू. पण आपण खेळतो का? म्हणजे ब्रिटिशसुद्धा पूर्वी विटीदांडू खेळायचे बरं का, त्याला टिपी कॅट असं नाव होतं. आता ते काय टिपी कॅट खेळत नाहीत, ते क्रिकेट खेळतात आणि आपणही क्रिकेटच खेळतोय. आणि कबड्डीसारख्या खेळाचं सुद्धा बघा ना तुम्ही, आता प्रो कबड्डी लीग जेव्हा आली तेव्हा कबड्डीला चांगले दिवस आले. म्हणजे एखादी गोष्ट अशी छानछोकी करून, पॅकेजिंग करून, व्यवस्थित ऑर्गनाईज करून, ग्लॅमराईज करून आपल्यासमोर आणली ना, तरच आपलं तिकडे लक्ष जाते, नाहीतर जात नाही. मग आम्ही असा विचार केला की हे आमचे लहानपणीचे जे खेळ आहेत ना, मातीतले खेळ जे आता हरवत चाललेत, त्यासाठी सुद्धा आपण असंच काहीतरी करूया. मग आम्ही गेल्या 2 वर्षांपासून काय करतो की सातारच्या शाहू स्टेडियमला ऑगस्ट महिन्याच्या 2ऱ्या रविवारी दरवर्षी भारतीय पारंपरिक खेळ दिवस साजरा करतो आणि तिथं मातीतल्या खेळांची जत्रा भरवतो. मग तिथं जवळपास 20 ते 25 प्रकारचे खेळ आम्ही तिथं ऑर्गनाईज करतो. गोट्या, भोवरा, विटीदांडू, मुलींसाठी लंगडी, लगोरी, हे काचकवड्या, सागर गोटे वगैरे सगळे आम्ही अवेलेबल करून देतो. खूप एन्जॉय करतात लोक. म्हणजे 7 ते 8 हजार लोक असतात, आजी आजोबांपासून नातवंडांपर्यंत. जुन्या लोकांना त्यांचे लहानपणीचे खेळ पुन्हा एकदा खेळायला मिळतात आणि नवीन लोकांना म्हणजे मुलांना कित्येकदा पहिल्यांदा भोवरा म्हणजे काय हातात घेतल्यावर कळतं किंवा विटीदांडू काय बघायला मिळतो, अशी गंमत असते. यावर्षी मी माझा हा 60 किलोचा लाकडी भोवरा, जो जगातला सगळ्यात मोठ्या एक भोवऱ्यांपैकी एक, तो सुद्धा फिरवून दाखवला होता स्टेडियमवर. थँक्यू. तर लोक खूप एन्जॉय करतात. याचं कारण खरं असं आहे, मला वाटतं की आपल्याला हे धावणं, पळणं, खेळणं हे आपल्या खरं तर मूळ स्वभावात आहे, पण आपण हे कुठेतरी विसरत चाललो आहे. याचं कारण हे आहे की आपल्याला हे आवडतात, याचं कारण हे की हे सगळे ना पार्टिसिपेटिव्ह स्पोर्ट्स आहेत, म्हणजे आपण स्वतः ते करतो. आज तुम्ही जगातले सगळ्यात मोठे स्पोर्ट्स जर बघाल, म्हणजे क्रिकेट, फुटबॉल, रग्बी, बेसबॉल, अमेरिकन फुटबॉल, ही सगळे ना मोठे मोठे खेळ, दीज आर ऑल स्पेक्टेटर ओरिएंटेड स्पोर्ट्स. म्हणजे तुम्ही खेळणारे फार कमी लोक असतात आणि आपण जास्तीत जास्त लोक घरी बसून ते टी व्हीवर बघून एन्जॉय करतो, खात पीत मौज मजा करत, किंवा फार फार तर स्टेडियमला जाऊन बघतो. व्हेअरएज हे सगळे खेळ किंवा मॅरेथॉन रनिंग इज अ पार्टिसिपेटिव्ह स्पोर्ट. म्हणजे रनिंग ॲज ऑफ नाव इज वन ऑफ द फास्टेस्ट ग्रोईंग पार्टिसिपेटिव्ह मास पार्टिसिपेशन स्पोर्ट्स इन द वर्ल्ड. जास्तीत जास्त लोक जगात मॅरेथॉन पळत आहेत आणि थँकफुली भारतात सुद्धा आता हे चित्र बदलायला लागलं आहे आणि आपल्याकडे सुद्धा मॅरेथॉन्स खूप व्हायला लागले आहेत. आज आपण हम फिट तो इंडिया फिटची गोष्ट करतोय, तर खऱ्या अर्थानं आपल्याला जर एक फिट नेशन व्हायचं असेल, एक स्पोर्टिंग नेशन व्हायचं असेल, तर जास्तीत जास्त नागरिकांनी सुद्धा काहीतरी एखादा स्पोर्ट खेळला पाहिजे. आणि सगळ्यांना ही स्पोर्ट्स, ऑर्गनाइज स्पोर्ट्स खेळणं खरं सोपं नाही आहे. रनिंग इज अ व्हेरी इझी स्पोर्ट, नाही का? पायात बूट अडकवले, चालला पळायला. हे बूट अडकवले नाही तरी चालतं. आजकाल बेअरफूटच पळतात बरेचसे लोक.
आणि मग जेव्हा एक सामान्य माणूस खेळून कष्ट करून घाम गाळून आपल्यासाठी फिनिशर्स मेडल कमवेल ना, तेव्हाच त्याला आपले ऑलिम्पिकसाठी जाणारे ॲथलीट्स काय कष्ट करतात, त्यांना किती त्रास होत असेल आणि त्यांच्या त्या एफर्टची किंमत आपल्याला सुद्धा कळेल आणि आपण एक ऑलिम्पिक्समध्ये सुद्धा चांगला परफॉर्मन्स करू शकू असं मला वाटतं. आणि एक खास गोष्ट ह्या रनिंगबद्दल आणखी अशी आहे की इट इज अ ग्रेट इक्वलायझर. म्हणजे सगळ्याच स्पोर्ट्सला काही प्रमाणात म्हणजे लागू होतच आहे, पण रनिंग इन पर्टिक्युलर म्हणजे आमच्या त्या यवतेश्वरच्या घाटात पळताना कोण श्रीमंत आहे, कोण गरीब आहे, कोण कुठल्या जाती धर्माचा आहे, लहान आहे की मोठा आहे, तरुण आहे की वयस्कर आहे, याने काही फरक पडत नाही. जो फास्ट पळतो, जो पुढे जातो तो पहिला येतो, नाही का. एखाद्या कंपनीचा CEO असला काय किंवा त्याचा सगळ्यात कनिष्ठ कर्मचारी असला काय, सगळे खांद्याला खांदा लावून पळतात. अच्छा, जिंकतात थोडेसेच, दोघं तिघं बक्षिसं घेऊन जातात, पण गंमत मॅरेथॉन रनिंगची ही आहे की सगळ्यात शेवटी जो येतो ना, हळूहळू हळूहळू, आमच्याकडे सगळ्यात स्लोवेस्ट रनर अगदी येतो तो 4 तासात येतो हिल मॅरेथॉन असल्यामुळं, तर त्यालासुद्धा फिनिशर्स मेडल मिळतं. म्हणजे ही एक गोष्ट लक्षात घ्या, सामान्य माणसाला सामान्यातलं असामान्यत्व जागं करण्याचा हा मार्ग आहे. असं कुठल्याही दुसऱ्या स्पोर्टमध्ये होत नाही. त्यामुळं हे असं जे मेडल फिनिशर्स मिळतं त्यावेळेस त्याला सुद्धा काहीतरी आपण केल्यासारखं वाटतं, त्याला समाधान वाटतं. आणि महिलांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर पूर्वी साताऱ्यामध्ये फारसं बायका काही पळत नव्हत्या. म्हणजे माझी बायको सुचित्रा जेव्हा तिने पळायला सुरू केलं तेव्हा ती साताराच्या रस्त्यावरून पळायची, तेव्हा तिला टोमणेसुद्धा ऐकावं लागले, काय गरज आहे बायकांना एवढी पळायची, 2 मुलांची आई वगैरे असं सगळं. पण तिने लावून धरलं, पळत राहिली. मग तिच्या मैत्रिणी, त्यांच्या मैत्रिणी, असं करत करत धीरे धीरे कारवा बढता गया. आणि म्हणतात ना, एक स्त्री शिकली तर अख्खं कुटुंब शिकतं, तसंच झालं. आणि आज तुम्ही बघाल तर सातारच्या रस्त्यांवरून पहाटे 5 वाजल्यापासून महिला, त्यांची मुलं, त्यांची कुटुंब सगळी एकत्र धावताना पळताना दिसतील तुम्हाला शेकडो. तर हा एक खूप मोठा पॉझिटिव्ह बदल आम्ही साताऱ्यासारख्या रिलेटिव्हली निमशहरी किंवा ग्रामीण म्हणता येईल अशा भागात करू शकलो, याचं आम्हाला खरंच समाधान वाटतं. आणि त्यामुळे एक कॅन डू ॲटिट्यूड आमच्यात तयार झालं आहे. आज तुम्ही बघाल तर भारतामध्ये जवळपास 300 ते 400 ऑर्गनाइज्ड मॅरेथॉन्स अस्तित्वात आहेत. आणि त्यापैकी जे टॉपच्या रेसेस, त्याची मध्ये एक स्टडी रिलीज झाली, टॉप 30 मॅरेथॉन्स इन इंडिया, हाफ मॅरेथॉन्स ॲक्च्युअली, कारण हाफ मॅरेथॉन्स मोठे असतात. तर त्यामध्ये सातारा हा हिरो आहे. म्हणजे भारतातली 3ऱ्या नंबरची आमची लार्जेस्ट इव्हेंट आहे. आणि आमच्याकडे बघून आज महाराष्ट्रातल्या कितीतरी छोट्या मोठ्या शहरांमध्ये आणि गावांमध्ये सुद्धा अशा मॅरेथॉन्स ऑर्गनाईज केल्या जाऊ लागले आहेत. म्हणजे तिथं रनिंग कम्युनिटीज तयार व्हायला लागले आहेत. सांगली, इचलकरंजी, मिरज, कोल्हापूर, सोलापूर, औरंगाबाद, जालना, अहमदनगर, नाशिक, परभणी, बीड, लातूर, उस्मानाबाद, अशा सगळ्या ठिकाणी आता रनिंग कम्युनिटीज तयार होत आहेत. आणि त्यामुळे एक प्रकारची युनिव्हर्सल रनर्स ब्रदरहूड किंवा सिस्टरहूड तयार झाली आहे. आणि जसं आपण हळदी कुंकवाला जातो ना एकमेकांकडं, मग तसं आम्ही एकमेकांकडे पळायला पण जातो. आणि त्यामुळं काय झालं आहे की एक मॅरेथॉन टुरिझम नावाची कन्सेप्ट पण डेव्हलप झाली आहे. म्हणजे पूर्वी कसं आपण नुसतंच खायला प्यायला मौज मजा करायला गोव्याला जायचो ना, आता आम्ही काय करतो तर गोवा मॅरेथॉन कधी रे भाऊ, सिंगापूर मॅरेथॉन कधी आहे, म्हणजे ती तारीख गाठून जायचं. म्हणजे त्यानिमित्तानं 2-3 महिने आधी प्रॅक्टिस होते, नाही का, फिटनेस पण मेंटेन राहतो. आज आपण असं म्हणतो की इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनचा काळ आहे. म्हणजे जी काही गोष्ट पाहिजे ती लगेच आपल्याला पाहिजे असते आणि ती मिळते. मग त्या अशा काळामध्ये आपण कुठेतरी डिलेइंग ऑफ ग्रॅटिफिकेशन शिकतोय आणि शिकवतोय. म्हणजे एखादी चांगली गोष्ट मिळवायची असेल तर कुठेतरी कष्ट करायला, थोडंसं थांबायला, थोडीशी कळ सोसायला पण आपण शिकतोय. आणि नुसतंच असे सेल्फी काढून टाकायचे, मी मोठं घर घेतलं, मोठी गाडी घेतली, त्याच्याऐवजी लोक आता काय टाकतात, अरे मी आमके मॅरेथॉन पळालो, मी आज 20 किलोमीटर पळालो, असं होतं आहे. आणि हे चांगले संस्कार आपण एकमेकांना मोटिवेट करतोय. हे संस्कार आपल्या पुढच्या पिढीवर सुद्धा होत आहेत. म्हणजे माझा मुलगा शार्दूल आज 14 वर्षाचा आहे, तो असं रुसून बसतो, बाबा तुम्ही कॉम्रेड्स मॅरेथॉन 2 वेळा केली ना, मला पण करायची. अरे म्हटलं थांब, अजून 4 वर्ष वेळ आहे, तुला एलिजिबल नाहीस. माझी मुलगी 6वी म्हणते, बाबा तुम्ही पुढच्या महिन्यात कुठल्या मॅरेथॉनला चाललाय, तिथं माझं 5 किलोमीटर आहे का बघा, माझं रजिस्टर करा. 9 वर्षाची. किंवा म्हणते, बाबा मला तो भवरा नीट फिरवता येत नाही, जरा नीट शिकवा ना. म्हणजे असे चांगले संस्कार पुढच्या पिढीवर सुद्धा होत आहेत. आणि त्यानिमित्तानं कुटुंब एकत्र येत आहेत, एकत्र धावतायत, पळतायत. सकाळी ब्रेकफास्ट टेबलवर बसल्यावर चर्चा असते की बाबा तुझा आज किती पेस पडला, किंवा आज ब्रेकफास्टला काय खायचं, लंचला काय घ्यायचं, डिनरला हेल्दी डाएट काहीतरी खाऊया आपण, प्रोटीन वगैरे घेऊया, असं हेल्थ कॉन्शियस व्हायला लागले. आणि नुसती कुटुंबच नाही तर अख्खीची अख्खी शहरं यामुळे ना कुटुंबासारखी वागायला लागली आहेत. म्हणजे आमच्या साताऱ्याबाबत बघितलं तुम्ही तर सातारा मॅरेथॉन ज्यावेळेस असते तेव्हा अख्खा सातारा इज अ होस्ट. म्हणजे पूर्ण सातारा एक फेस्टिवलसारखं असतं. म्हणजे आपल्या घरचं लग्न असल्यावर कशी लोक काम करतात तसे स्वतःहून लोक काम करतात. म्हणजे कुठल्याही प्रोफेशनल इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीची मदत न घेता टोटली व्हॉलंटरी बेसिसवर हे आम्ही एवढा मोठं शिवधनुष्य पेलतो, याचं लोकांना खरंच आश्चर्य वाटतं.
अकोमोडेशनची मोठी अडचण असते आमच्या इकडे. हॉटेलची संख्या लिमिटेड आहे. 1000-1200च्या वर लोक राहू शकत नाहीत आणि ते हॉटेल सगळे 1 वर्ष ॲडव्हान्समध्ये बुक होतात आमच्या मॅरेथॉनमुळं. तर मग आम्ही मध्यंतरी आवाहन केलं लोकांना, की अतिथी देवो भव नावाने आम्ही ती स्कीम काढली, होम स्टे. आपापल्या घरामध्ये लोकांना ठेवा. तर अक्षरशः प्रत्येक घरामध्ये 1, 2, 4, 6 आपापल्या कॅपॅसिटीप्रमाणे लोकांनी रनर्सना ठेवायला सुरुवात केली. त्यामुळे 2,500 ते 3,000 एक्स्ट्रा रनर्स बाहेरचे आता आमच्या साताऱ्यात राहू शकतात. आणि तुम्ही जर बघाल तर त्या इव्हेंटपुरत्या 2 दिवसांसाठी ना एक अख्खाच्या अख्खा मिनी इंडिया तुम्हाला साताऱ्यात बघायला मिळेल लोकांच्या घरांमध्ये. कुठं पाणी ठेवायचं, किती कुठे एनर्जी ड्रिंक्स ठेवायचे, कुठे ॲम्ब्युलन्स ठेवायची, बारीक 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 खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्या सगळ्यांचं परफेक्ट नियोजन आमची लेडीज ब्रिगेड करते. आम्हाला प्रशासनाची सुद्धा याच्यामध्ये भरपूर साथ मिळते. म्हणजे कलेक्टर ऑफिस, जिल्हा परिषद, नगरपालिका, फॉरेस्ट डिपार्टमेंट, एस टी डिपार्टमेंट, PWD सगळ्यांचं कोऑर्डिनेशन असतं. पोलिसांची खूप मोठी साथ असते आम्हाला. म्हणजे परफेक्ट मॅनेजमेंट ऑफ ट्रॅफिक. रनरला ट्रॅफिकचा त्रास व्हायला नाही पाहिजे, कुठं धोका नको व्हायला रनरला ट्रॅफिकपासून, आणि ट्रॅफिकसुद्धा व्यवस्थित सुरळीत मॅनेज व्हायला पाहिजे. तर हे सगळं SP साहेबांच्या पर्सनल मार्गदर्शनाखाली सातारा पोलीस आम्हाला खूप सपोर्ट करते. कुठलाही राजकीय अभिनिवेश नसतो. म्हणजे माझा सातारा, माझी मॅरेथॉन अशी भावना असते आमच्याकडे. मग तो कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, मग नगरसेवकांपासून ते आमदार साहेब, खासदार साहेब सगळे आमच्यासोबत असतात. आमचे आमदार साहेब तर स्वतः सहकुटुंब आमच्यासोबत पळायलाच असतात. आणि खासदार साहेबांचं सुद्धा आमच्याकडं खास लक्ष असतं. काहीही लागलं तर डॉक्टर कधी पण सांगा, मॅरेथॉनसाठी काय पण, असा खाके असतो. तर ही आमची सातारा हिल मॅरेथॉनची जी खिचडी आहे किंवा बिर्याणी आहे, ही कशी काय शिजते एवढी परफेक्ट, असं जर कोणी मला विचारलं तर मला खरं एक्झॅक्ट उत्तर देता येणार नाही. पण मला असं वाटतं की कुठेतरी आमची सातारा स्पिरिट, टीम स्पिरिट आणि काहीतरी आपण आपल्या कुटुंबासाठी, समाजासाठी, शहरासाठी चांगलं करतोय, ही आमची जी भावना आहे ना, तीच आमची खरी स्ट्रेंथ आहे असं मला वाटतं. अच्छा, आमच्या ह्या भावनेवर सुद्धा काही लोक थोडीशी शंका कधी कधी उपस्थित करतात. अलीकडे कमी आलं आहे, पण 1-2 वर्षापूर्वी ॲक्च्युली कोर्टापर्यंत प्रकरण गेलं. म्हणजे मी असं कोर्टाच्या पिंजऱ्यात उभा आहे आणि मी ढसाढसा रडलो आहे कोर्टासमोर. म्हटलं, मॅडम अहो, आज माझे जवळपास 100-150 पेशंट माझी वाट बघतायत OPDमध्ये आणि 4-5 ऑपरेशन्स मी पोस्टपोन केलेत, कॅन्सल केले, तर इथं आलो आहे. माझ्या पेशंटचं किती नुकसान होतं आहे, माझं वैयक्तिक किती होतं आहे, किती झालं गेल्या 7-8 वर्षांमध्ये या मॅरेथॉनच्या व्यापामुळं, याचा हिशेब मी कधी कोणाला सांगितला नाही, विचारलाही नाही. आणि आज माझा इथं उभं केलं आहे. बरं, ज्यांनी आरोप केले 5 ते 6 सुनावण्या झाल्या 3 महिन्यामध्ये, एकदाही आले नाहीत. फक्त आरोप करून मोकळे, काहीतरी यांचं आहे. आम्ही सगळे पुरावे दिले, सगळं ऑन पेपर क्लिअरच असतं आमचं. सामाजिक कार्य म्हटल्यानंतर सगळी पारदर्शकता आम्ही पूर्ण पाळतो. ऑडिट रिपोर्ट सगळे सबमिट केलेले असतात. पण आरोप करून शेवटी निकाल लागला व्यवस्थित आमच्या बाजूने, क्लिअर निकाल आला की काहीही आरोपात तथ्य नव्हतं, कोर्टाचा वेळ वाया घालवला वगैरे. आता आम्ही असं करतो की हा गृहीतच धरायचं, काहीतरी कोणीतरी त्रास देईल आणि म्हणायचं, हे प्रभू त्यांना क्षमा कर, ते काय करतायत त्यांना माहीत नाही. एक दिवस त्यांनाही कळेल की असं काही नाही आहे चुकीचं आणि ते आपल्या बाजूला येऊन उभे राहतील, असं म्हणायचं आणि सोडून द्यायचं. कारण चांगल्या गोष्टी घडतात, लोक येऊन भेटतात, सांगतात, डॉक्टर तुमच्यामुळे मी पळायला लागलो, माझं वजन कमी झालं. डॉक्टर तुमच्यामुळे साताऱ्याला कुठेतरी पेन्शनच सिटी असं टोमणा मारायचे, आता मॅरेथॉनच सिटी म्हणतात. एकदा एक आजी आजोबा दोघंही माझ्या OPDत आले आणि मला म्हणाले, तुमच्यामुळे डॉक्टर मला आणि माझ्या नातवंडाला एकाच इव्हेंटमध्ये पळायला मिळालं आणि हे सुंदर मेडल मिळालं. आमचं मेडल फार सुंदर असतं बरं का, फेमस होतो मी त्यासाठी. आणि एकदा लॉंग रन करून असं घरी चाललो होतो, म्हटलं जाता जाता मटण घेऊन जावं. दुकानात गेलो तर तिथला दुकानदार म्हटलं, डॉक्टर तुमच्यासोबत सेल्फी काढायची. मी म्हटलं, का रे भाऊ? तर मला, नाही मी आज सकाळी तुमच्यासोबत पळायला होतो, मी सुद्धा मॅरेथॉनमध्ये यावर्षी भाग घेतला आहे. माझी पोरगी म्हणाली, अब्बू कितने मोठे हो गए, थोडा भागते जाऊ ना. म्हणून मी पण भाग घेत. तर अशा गोष्टी घडतात. त्यामुळे मग कितीही कंटाळा आला तरी असं वाटतं की करत राहायचं, कंटाळा आला तरी थांबायचं नाही, चालत राहायचं, पळत राहायचं. आणि कधी कधी असं होतं की खूप थकायला होतं, खूप कंटाळा येतो. अशा वेळेस मग मी असं खिशातच सर भवरा ठेवतो, विथ युअर परमिशन. आणि मग तो असा भवरा काढतो. आमच्या रनर लोकांना वॉर्मअप लागतो. हा भवरा बघा ना, एका मिनिटात स्वतःभोवती 3600 वेळा फिरतोय, पण असं वाटतं जणू स्थिर उभा आहे. बघा ना, म्हणजे काय, स्थित प्रज्ञ. मला असं वाटतं की माणसाचं आयुष्य पण असं असायला पाहिजे, फिरत राहायचं, चालत राहायचं, पळत राहायचं. खूप कंटाळा आल्यावर भवरा कसा कधी कधी थकला की आडवा होतो किंवा असा पडतो कुठेतरी, चुकतो सुद्धा, पण शेवटी परत कामाला लागायचं. आपण सुद्धा मला वाटतं असंच करायला पाहिजे, काम करत राहायचं, चालत राहायचं, पळत राहायचं. थकलं तर थोडंसं थांबायचं, थोडंसं निजायचं, पण पुन्हा नव्या जोमात, नए जोश के साथ कामाला लागायचं. खऱ्या अर्थानं सुखी, समाधानी आणि आनंदी आयुष्य जगण्याचा हाच राजमार्ग आहे.
थँक्यू. थँक्यू सर. अच्छा आता बसा.